एंटर. हो दादा, आज जास्तच खुश दिसताय. आज कारणच तसा. अहो आज आठवड्याचं शेवटचा दिवस आणि संध्याकाळपासून लागतं लो वीकेंड. वीकेंड काय शब्द आहे ना, वीकेंड. यातला जो एंड आहे ना, तो आठवड्याभर बॉसने जो त्रास दिलेला असतो ना, त्याचा असं एंड करता. कसं असं एंड करता. अहो कैदी जसं जेल मधून सुटल्यावर सुटकेचा निश्वास टाकता ना, तसं आम्ही चाकरमानी वीकेंडला असं सुटकेचा निश्वास टाकता. वीकेंड काय पॉझिटिव्ह शब्द आहे ना, नाही तर मंडे. मंडे काय निगेटिव्ह शब्द आहे ना. त्यात कसला फरक? मंडे आणि वीकेंड बोलताना एकच तर वाटतं. तुम्ही काय करतास? स्वतःचा बिझनेस आहे. बिझनेस मालक माणूस. मग तुमकाय ना आमच्या चाकरमानी वर्गाचं ना सूर नाही सापडूच. सूर मंडे आणि वीकेंड सेम. ओ वीकेंड. आपल्या अरे मध्येच गावी. अरे वीकेंड सुरू आहे ना. वीकेंड म्हणजे? अरे वीकेंड म्हणजे शनिवार रविवार. अच्छा. अरे मी काय करताय माहितीये का, शुक्रवार जशी कपड्याची बॅग घेताय आणि ऑफिसला निघताय. म्हणजे काय, रात्री ऑफिस सुटला की जवळ दादर स्टेशन, जनरलचा तिकीट काढताय आणि मिळत ती गाडी पकडताय आणि गावात येते. हा सगळा ठीक आहे, पण गर्दीचा काय? अरे गर्दी चिपळून पर्याय, त्यानंतर गाडी आपली. दहा मात्र करा. अरे पण 2 दिवसासाठी येऊन काय काय करतस रे? 2 दिवसात काय करतले? अरे शनिवार रविवार 2 दिवस खूप झाले. अरे गावी येतय, मस्त गावची स्वच्छ स्वच्छ हवा घेतय आणि औशीच्या आजचा कालवण बिलवण खाताय, अशी एनर्जी घेताय आणि मग रविवारची रात्रीची गाडी पकडताय आणि सकाळी मुंबईत हजर. आणि हो, मुंबईत मुद्दामून ऑफिसला सेकंड शिफ्ट घेऊन ठेवताय. काय कोकण रेल्वेचा भरोसा नाही ना, फर्स्ट शिफ्टला पोहोचत की नाही पोहोचत. बरा आज टुर्नामेंट असत, चल जाऊया. आज टुर्नामेंट मिळाल्यानं तुम्ही गावात राहून तुमचा काय उपयोग नाही. हा का सगळी खबर असतात. चल चल. हा चल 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 जाऊया. ए मावशी, हा खिशात का? आज वीकेंड ना. बरा एन्जॉय एन्जॉय. अरे वा दादा, वीकेंडला कुठे फिरायला? कसला डोंबल्याचा वीकेंड म्हणजे? गेली 10 वर्ष मी काम करतोय, एक वीकेंड मका फ्री नाही गावलो. काय घरातलो एकुलतो एक मी असाय ना, सगळी कार्यक्रम माझ्याच पदरात पडतात. आज काय तर ह्याचं बारसो, उद्या काय तर त्याचं साखरपुडा, परवा काय तर त्याचा लगीन, मागच्याच महिन्यात माझा लगीन झालं. म्हणजे आता जबाबदारी डबल, कार्यक्रम डबल. आणि कधीच कोणाचा काय नसला ना तरी आहे ना, गोतावळं एवढं मोठं आमचं, कोणाला कोणाचा तरी सुताक नाही तर स्वर असताच असता. वैतागलं, वैतागलं. आज पण 2 कार्यक्रम असत. ओ दादा, कार्यक्रमात जातस ना? आनंदाचा कार्यक्रम आहे ना, म्हसा ना. जा आता. हो दादा, कुठे चाललात? जंगलात चाललं. हो, वीकेंड मध्ये जंगलात मस्त चिकन दारू पाहिजे. काय बोलतोय चिकन वगैरे? नाही नाही, मी वीकेंडचा वापर समाज कल्याणासाठी करतो. वीकेंडला समाज कल्याण म्हणजे? अहो म्हणजे एखादा वीकेंड मी बीच क्लिनिंग करतो, म्हणजे समुद्र साफसफाई. एखाद्या वीकेंडला लहान पोरांना घेऊन किल्ले साफसफाईला जातो. एखादा वीकेंड मी गरीब वस्तीत जातो आणि तिथल्या गरीब मुलांना शिकवतो. आज जंगलात चाललोय झाडं लावायला. अरे वा. काय आठवड्याचे 5-6 दिवस आपण स्वतःसाठी जगतच असतो ना, एखादा वीकेंड समाज कल्याणासाठी. अच्छा. आणि समाज कल्याण काय, त्यात आपलंच कल्याण असतं. तुम्ही पण करा, फार बरं वाटतं. हो मी पण करणार. चला आत्ताच सुरुवात करतो. या चला चला चला, बरे भेटला.